नमस्कार मंडळी, मी तुमच्या कोकणातला आकाश उर्णे. तर मंडळी, आज मी तुमका ना कणकवलीचो आठवडो बाजार दाखवतले. म्हणजे कोरोना नंतर कसो भरता खूप आनंद होता की कोरोनात ना काय सुद्धा नव्हतं, म्हणजे भरायचोच नाही तसो. तर आता ना खूप भरता आहे बघा. आमच्या गॅलरीतनंच लय दिसता, अजून दिसता तुमका दाखवतोय थांबा. आणि ना त्याच्या आधी मी ना नाश्ता करू जातोय बंड्याचो अड्डो. म्हणजे बंड्याकडे ना पहिल्यापासून जाते आणि मंगळवारचो पहिलं त्याकडे मिळायचो. आता का हल्ली मिळता वाटतं दररोज. तर आज ना पहिलं नाश्ता करूया आणि हयसूनच तुमका दाखवते आठवडो बाजार कसो दिसता तुमका. तो बघा ना, माहित नाही माका तुमका. हे बघा, ह्यो आठवडो बाजार हयसून चालू होता. म्हणजे हयसून चालू होता असं आहे ना, मी पटकी देवीच्या थंयसून जातलोय आणि थंयसून जाऊन लास्टला आणि हयसून परत येतलोय. तुमका दाखवते, चला जाऊया आता. आठवडा बाजार आपण हय नाही पहिले, आधी आपण आपला पोट भरूया. बघा, हयसून हय जाऊचा. हो बघा, बंड्याचो अड्डो. हो बघा, ह्यो बंडो. हो बघा, ह्यो स्पेशल हा पहिल्यापासूनचो. आज मी कटवडो खातलोय. हे काकी, चला बसन घेऊया. चला बंड्या का कटवडा. हो, काय ते घालून द्या. बघा, नाश्ता इलेलो हा. आता खाऊया मस्त की. कटवडो मागवलंय. आणि मेन म्हणजे ना, आमच्या बंड्या काकांनी ना मंगळवार आणि शुक्रवार चिकन पाव ठेवलेलो हा हल्ली, मस्तपैकी झणझणीत मालवणी पद्धतीचो. आणि मंडळी तुमका सांगूचा म्हणजे की मंगळवारचो ना, म्हणजे आमच्या सिंधुदुर्गात ह्यो सगळ्यात मोठं बाजार असता, आठवडा बाजार. आणि बंड्या काकांकडे नक्की या. बाजारात भाजी कणकवली घेतात. हे बघा, कुडा असून काकी येतं ते. आता नाश्ता करतात सगळे, आमच्या बंड्याकडे येतात. एक नंबर. चला आता खातोय. म्हणजे आता झणझणीत नाश्ता झालेलो हा. हे बघा कसली गर्दी आहे बघा, हळूहळू लोक येतात. हे बघा बंड्या का बघा. चला आता आपण पटकी देवीच्या साईडने जातलो बाजारात. चला जाऊया, निघाया. तो बंड्या का, चला का. हे बघा, हे का JCB वगैरे सगळे सगळे हय येतात. सगळे हय तुमका हे गावतले, कॉन्ट्रॅक्टर पासून सगळे गावतले बंड्याच्या अड्ड्यात. पटकी देवीचं मंदिर आणि हयसून बाजार चालू. जाऊया आता याच दिशेने पुढे. मी दुपारचं 12 वाजता येलोय, त्यामुळे आता जरा सगळे जेवचा विचार करत असतील म्हणून घरात गेले असतील. पण लांब लांबची लोक येतात, काठी बटाटे घेतात. रात्री 9 वाजेपर्यंत असतात, त्यामुळे आरामात लोक येत असतात. सिंधुदुर्गातलं आमचं सगळ्यात मोठं बाजार यो कणकवलीचं. पुढे पुढे गर्दी हा जाम. ग्राहकांच्या संरक्षणासाठी उन्हाचं हे बघा छप्पर सगळं घातलेलं आहे. मिरची वगैरे सगळं, मसाले सगळे टाईपचे. नारळ बिरळ मसाल्यांचं सगळं, भाज्या, भांडी वगैरे सगळं गावतो. द्राक्षे, सगळे फळ वगैरे. पुढे पुढे सगळं
हा मंडळी तुमका सांगूचा म्हणजे हे बघा, हे काका आहेत ना, ते सगळे गावठी औषधं वगैरे सगळं देतात. म्हणजे कुठलाही आजार असू दे किंवा काही असू दे. काका तुमचं नाव कसं? रंगराव शिवाजी चौगुले, तुम्ही कुठले? भोगावची साखर कारखाना. तुम्ही सगळं गावठी औषध वगैरे देतात ना? मूळव्याधचं, मूतखड्याचं, डायबिटीजचं, पित्तासाठी, कफसाठी, काविळीसाठी, हा, सांधेदुखीसाठी. म्हणजे सगळ्यावर तुमचं उपाय आहेत. चला थँक्यू काका. बघा सगळ्या वनस्पतींचे हे 40 रुपये. काय बोलतं? कोथिंबीर 10, फुलावर 10 रुपये घ्या. इकडे कोबी 10 रुपये. सांग ना थोडं. हे बघा खारी बटर वगैरे सगळे. इसका दिया, ये भी इसका दिया. मानवळी नाही वहिनी काय तुम्ही काय सांगतो आता आपण धालगड्डीच्या इलो. बघा धालगड्डीचा झाड म्हणजे मंदिर. टेबल कवर क्या राइट टेबल का यूट्यूब होय तर मला 1 किलो दे. म्हणजे आता आपण ना सरळ जाऊच्या बदली जरासा हय जातो लेफ्ट साईड सॉरी राईट साईड कांबळी गल्लीत छोटंसं बाजार असतं. म्हणजे छोटंसं म्हणजे तोच जॉईंट असता गल्ली गल्ली. बघा ज्यूस ब्यूसचा सगळा आहे.
10 रुपये घ्या. मंगळवार बाजार लालेलाल गहिंगन. चला आता परत जाऊया मागे. आठवडा बाजार माझ्यासोबत राहू. अर्धा किलो 50 रुपये. लहान मुलांचे कपड्यापासून सगळा गावता या बाजारात. आठवडा बाजार कणकवलीचो मोठो आठवडा बाजार. पूरा गया अपन ये बचा है बीच का ले म्हणजे आता आपण तेलियाईच्या हळीला म्हणजे या बघा ह्या साईड तेलियाई लेफ्ट साईडला डाव्या बाजूक तेलियाई हे बघा गर्दी जामच असता दरवेळी कारण की बाजार आज हे बघा हे आमच्या नंदू काका किती जण विचारतं काय करतं म्हटलं हा व्हिडिओ करतोय आठवडा बाजार आमचा कणकवली तो दाखवतोय. गावठी कोंबडी जागतिक लागले रे. कणकवलीचो नाको तर हायवे तुम्ही बघितलाच पटवर्धन चौक हयसून आता आपल्याक परत मागे जाऊचा हयसून पण आपण बाजारात जाऊ शकतो म्हणजे ह्यो रस्तो जा. चला जाऊया. केळी बिळी बघा. हो काका केळी किती 40ला एक डझन. मगे घेतोय नंतर घेतो.
कंचा बघा कंचा. काय आगुळ काय हे सुपारे आणि ह्या का या सगळा सगळे बियाणे. हा हा चला. किलो 180 आहे, 150 आहे, 120 आहे, 100 रुपये आहे. क्या बदाम क्या अनार पेट क्या बुड्या 40 रुपये किलो 40 रुपये किलो. मगाशी सांगितल्याप्रमाणे बघा गर्दी होतली. मी फक्त थैसून हयपर्यंत येईपर्यंत कशी गर्दी झालेली बघा. आणि तुमका मगाशी सांगितलंय ना दालकाठीच्या थैसून जरा हयसून आता आतमध्ये जाऊया म्हणजे माझ्या घराच्या साईड इसून. हय पण बाजार भरता म्हणजे बाजार म्हणजे सगळीकडेच भरलेला असता. बघा भोपळ्याचे बेसी कपडे वगैरे सगळा. फळा बघा बाजार करून इलेले ज्यूस पिऊ घेतलं होय. दमले विमले काय उन्हान भिरान भिरान. बघा हा एक फळवाले आहेत. बघा आपण हयसून इलेलो म्हणजे ही आमची बिल्डिंग हयसून इलेलो. आणि ह्यो बघा ह्यो बंड्याचा ऑल्टो ह्यो. आता जातोय मी परत घराक. चला मंडळी इले आता घराक घराच्या खालीच उभं असोय हयजिन्यांच्या खाली. तर तुमका व्हिडिओ आवडलो असतलो आठवडा बाजार आमचा कणकवलीचा आवडलो असतलो म्हणजे मंगळवार आठवडा बाजार. तर लाईक शेअर आणि सबस्क्राईब करू विसरू नका आणि बघत राहा असे सारखे सारखे व्हिडिओ. चला आता जाते घरात. चला बाय बाय टाटा.